मतदार यादीमधील नाव शोधण्यासाठी शासनाचे ट्रू वोटर ॲप अत्यंत उपयुक्त आहे. ते पाहूया आपण याच्यामध्ये कसं नाव शोधायचं. यामध्ये वोटर लिस्ट आहे, वॉर्ड वाईज वोटर लिस्ट आहे. याच्यामध्ये आपण वोटर लिस्ट सर्च यामध्ये जाऊया. आपल्याला आय डी क्रमांक आवश्यक आहे म्हणून आपण नेम वाईज या सेक्शनमध्ये जाऊ. आपला जिल्हा निवडा. त्यानंतर ज्या विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे तो विधानसभा क्रमांक निवडा, नाव निवडा, आपलं स्वतःचं नाव टाका किंवा मतदाराचं नाव टाका. फर्स्ट नेम म्हणजे आपलं नाव आणि लास्ट नेम म्हणजे आपलं आडनाव. सर्च म्हणा. अशा पद्धतीने विधानसभा मतदारसंघातील नावं सर्च होतील. जे नाव आपल्याला आवश्यक आहे ते नाव सर्च करा. इपिक आय डी क्रमांकावरती दिसेल, पार्ट नंबर दिसेल आणि पार्टमध्ये सिरियल नंबर पण दिसेल. आणि त्यानंतर जर त्याची फॅमिलीमध्ये इतर सदस्य आहेत त्यांची देखील आपल्याला माहिती अशा पद्धतीने समजून येईल. मतदान क्रमांकासह माहिती उपलब्ध आहे. धन्यवाद.